चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज मार्केटमध्ये बऱ्याच दिवसानंतर मला घेवड्याची भाजी दिसली, म्हणून विचार आला की तुम्हाला त्याची एक वेगळी भाजी करून दाखवावी। त्याच्यासाठी एका कढाईत मी 3 टेबलस्पून तेल गरम करून घेते। तेल चांगलं तापलं की त्यात आपण थोडंसं हिंग, 1 टीस्पून मोहरीची फोडणी घालून घेऊया। मोहरी तडतडलेली आहे, त्याच्यात आपण 5 हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या घालून घेऊया आणि थोडेसे कढीपत्त्याची पानं, आणि इथे मी 3 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते जरा गुलाबी होईपर्यंत आपण परतून घेऊया। कांदा चांगला सॉफ्ट आणि गुलाबी झालेला आहे। इथे मी अर्धा किलो घेवडा 1 इंच मोडून घेतलेला आहे, तो घालून जरा 1-2 मिनिटं परतून घेऊया। घेवडा पण आपण परतून घेतलेला आहे। आता त्यात आपण अर्धा टीस्पून हळद, आपण ऑलरेडी हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत, तर चवीप्रमाणे आपण लाल तिखट, मी साधारण 1 टीस्पून लाल तिखट घालते, 1 टीस्पून गोडा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, हे सगळं 2 मिनिटं परतून त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालून घेते। आता ह्याला पाववाटी पाण्याचा हबका मारून झाकण लावून शिजायला ठेवूया। गॅसचा फ्लेम मीडियमवर ठेवा आणि मधून मधून ही भाजी परतत राहा। 10 मिनिटं झाली आपण ही भाजी शिजायला ठेवली होती, मधून मधून आपण ती परतलीही। आता आपण 1 टेबलस्पून गूळ घालून घेऊया। भाजी ऑलमोस्ट शिजलेली आहे। अर्धा लिंबाचा रस आणि अर्धा वाटी किसलेलं ओलं खोबरं। पुन्हा एकदा ही भाजी आपण मिक्स करून 2 मिनिटं वाफेवर शिजवून घेऊया। दोन मिनिटं झालेली आहेत आणि आपली घेवड्याची भाजी तयार आहे। आपण आता ही एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया। ह्याच्यावर आपण थोडंसं किसलेलं खोबरं घालून गार्निश करून घेऊया आणि आपली ही डिश सर्व करायला तयार आहे। ही घेवड्याची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा, आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।